अनाथ हो दैवरक्षका मळवरी आता म्हाका तुमचे रक्षण करका देवा. म्हाका साधनक्क इदवका अशान सुरेख हुन्नीवर येदवका. सद्य परिस्थितीन तो साधनक्क लगाव निष्ठूर कोण घेव तशी ना. तश म्हणू सुरेख हुन्नीक दूर करचे मनस्थितीवन तू हावना. हंगेल दोग्गल मध्यंतू फूड कसंदಲ್ಲ म्हणू मग ಗೊತ್ತೈನಾ आणि मग ते संबंधईना दलरी हावತ್ತ इक्कटाक सिरकून पडल्या. देवा हे कष्ट कशी तू हळ्ळाकी तशीची ಒಗ್ಗಿ पार करका देवा मका. पूरा जने खुशखुशेरी चंदायरस्तश करका देवा. तुगल वैर भार घालनू हाव साधनक्क लोटवत्तस खई पुणी सुरेख हुन्नेन एद्र आयलरी ती मिगेल वैर चूकी लेಕ್ಕನ तश करका देवा. ते जबाबदारी तुगेले तू म्हाका हात सोण घालना म्हणजे एक ನಂಬಿಕೆರಿ बार सरतस देवा. चील हर्त म्हण भितर गेलेले कसं आलोचन करतस गो तुळशी. वेल तत्को मारायती वचकी वचा. हा दायच सुरेख नाही साधनक्का वचा. तू आत्ता येती गेले ध्यान करतस नव्हे. तश काय ना साधनक्का अशी तोंड चुकून आयले सॉरी वचा. संगीलन एवढं असंच नव्हे पळयत राग तुगल सुरेख येतस तुगल नाही सुरेख येतस हुशार उरलेल्यार पळे. हो तुळशीनी साधनक्का दूर होतस ती. हा तिक पोळो नक म्हण सांगेल ना तुका. अय्यो देवा हांव अपेतसानी वतसत मो ये तुळशी. अय्यो देवा कसं जाल हमका इतला पेतस उरलेता ना. साधनक पुणे मिगेला तितल्यांची उरलेल्यारी सम उरले ना अब्बा. तुळशी कसं दल्ले म्हणू. अय्यो देवा इतला पेलरी वतसत मो कसला कशा पुरो. हा कसे की गडबिडी असका टाकाची हेकड पडेल की म्हणून ना. तुळशी एक पण हा म्हण मग पडेले कुठले माती मुळा घालून घेतली कसं नशा पुरो. आणि घरात कसं लढाई झाला की बम्मन बैलल मध्ये कसं की आबा दोन दिसा कशी मिळाली कसं की असो. हो सुरेखनी कसं निश्रबल्या. होय सुरेखने हे कसं नाही गल्ला हात देऊन रबल्या कसं आलोचन करतेस रस्ते रब्बून. आलोचन करचे कसं ना गो आमगेले तुळशीनी साधनक्क वतसिलिंत मारेती. हाव अपेले एक पंत गुण पडेली आमगेले तुळशी कुठला मत्ती मुळा घालून घेतल्या बा. वापस अपेल हमें तो काही सीधा वतसती कसले कशा पुरो म्हणू. कसं की कामा गडबडी दिसता. हा मका तशी दिसले दलर कसं नाही म्हण गायना अपेल तिथना पळेलेली मगीर पळेनतलवरी सीधा वतस म्हणारी एक नमन बेजार दल गो. अयो तक्क फुडा बेजार कोण घेतले सुरेख हुन्ने. तू संगील म्हणके खंकी तिक्का होड ऑर्डर मेळला दिसता तक्का अंगल हडचक दोघई पेंटा वतसत की म्हणू. आणि हेंची पुरा डिस्कशन करता वतसिल निमित्ते तू अपेल ते काय कने की कसं की यो त्या पुरा बेजार कोण घे नका. आजी मक पुरसत ना. हा फायदा येत फाई कशी आमगेल माय असं ना ती. हा व तू तुळशी वटू मीठ करूया तद ना निंगी ती गेला गे डिंगूच्याने नाका बा इथलं सान विषय कसं म्हणेन कोयरी करचे अशीची एक चूर बेजार दल्ले मागे तू सांगतान होई म्हण दिसत गो कसं कीची होड ऑर्डर मिळला दिसता. असं गो पाप आमगेल तुळशी का चांग दाव मारायती इतके वर्ष कष्ट बघिले काही देवान आता तिचे दॉळ सोडला चांग दाव. होई सुरेखने पाप दिसत तुळशीले. आणि तू आता आमगेल तुळशीदासू एक लाईन आयलं मस्त हेल्प करत काही पैरी ते बाहेर अब्बू नसिली हा वापिस आवत ना एक चुरुलेली भारी खुशेर असती आता. असो देवान आता पुणी ती गेलो दॉळ सोडलं मे. आणि तू खैम बाहेर सरलेले. हा वे चरडुवल स्कूलान ताजी पेरेंट टीचर्स मीटिंग असेल गो. गडबिडीर तशी येईल मारे ती पर्स समेत हाणी मीटिंगाने चालले आता घरावतस. आणि तू खै. हा वे ऑफिसाचे लंच ब्रेक असेल
जेवण निदाली नवे एक चूर वॉकिंग करूया म्हणून येईल हंगा दायत गो तू ऑफिसा वस हांव घरा वता